మహారాష్ట్రలోని రత్నగిరి జిల్లా చిపులిన్ పట్టణాన్ని వరదలు ముంచెత్తినప్పుడు తీసిన ఈ వీడియో కొన్ని రోజులుగా వైరల్ అవుతోంది. అలా వేలాడుతూ కిందపడి మళ్లీ లేచిన వ్యక్తి పేరు సుధీర్ భోస్లే. ఆయన బీబీసీతో మాట్లాడారు. प्रचंड पाणी साचलेलं होतं आणि तुम्ही टायरच्या माध्यमातून एक लटकतानाचा तो व्हिडिओ आहे जो प्रचंड व्हायरल झाला. नंतर तुम्ही पाण्यात पडलात. पुढे नक्की काय झालं होतं, पुढे काय घडलं? प्रथम सांगतो की ज्यावेळेस पाणी भरलं त्यावेळेस म्हणजे पटापट पाणी भरलं याची मला काही खंतच नव्हती. पाणी भरल्यामुळे मग माझ्याकडे एक छोटंसं पिल्लू होतं, तिला घेऊन मी बाहेर पडलो. एक छोटीशी विंडो आहे, त्या विंडोतून बाहेर उडी मारून बाहेर पडलो. नंतर आमचे बिल्डिंगचे सगळे सदस्य त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि टायरला रशी बांधून वगैरे आम्हाला वरती घेण्याचा प्रयत्न केला. तर प्रयत्न करता करता ती छोटी पिल्लं वरती पोच झाली. फक्त मी घसरलो खाली आणि घसरल्यानंतर खाली पडल्यानंतर परत आणखी त्या लोकांनी प्रयत्न केला वरती घेण्याचा आणि त्या माध्यमातून मी वरती गेलो. पण मग अनेकांना अशी एक धडकी भरली की आता तुम्ही पाण्यात पडलात आणि मग कशी परिस्थिती होती तेव्हा तुमच्या मनात काय होतं? पूर्ण घाबरलो होतो. म्हणजे लास्ट स्टेप होती असं थोडक्यात सांगण्याची. त्याच्यामुळे पण ठीक आहे, थोडीशी पोहणी असल्यामुळे जरा ठावरलो. टायर आणि रशी ह्या लोकांनी वरती खेचून घेतला वर आणि त्या मग आधाराने वरती गेलो मी. जेव्हा हे घडलं म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर वरती आलात तेव्हा काय वाटलं की एकदम एकतर तुम्ही जेव्हा तुम्ही टायर वरून लटकून एकदम खाली पडला त्यावेळेस तर काय गंभीरच परिस्थिती होती. पूर्ण डोळ्यावरती काळोख आला होता. मी कसा पडलो आणि काय मला कळलंच नाही. त्याच्यानंतर खाली बुडाल्यानंतर पाण्यामध्ये कम्प्लिटली बुडाल्यानंतर वरती आल्यानंतर मला जरा कळलं की अरे आपण पाण्यातच बुडालो आहे. मग शुद्ध आली मला आणि पटकन मग त्याने टायर सोडला आणि टायर सोडल्यानंतर मी त्या टायरला पकडून वरती गेलो. वरती गेल्यानंतर तो हे असतो कट्टा, त्या कट्ट्यावरती गेल्यानंतर झोपूनच राहिलो. पूर्ण म्हणजे दम पूर्ण निघूनच गेला होता. आणि ह्या सगळ्या झाल्यानंतर म्हणजे आता अजूनही ती घटना डोळ्यासमोर राहते? हो, नक्कीच नक्कीच. आणि पहिलीच वेळ आहे ना ही माझी. ह्याच्या आधी कधी घडलेलं नव्हतं. पण सुदैवाने वाचलो.